युवा संघर्ष यात्रा का कल नागपुर में समारोह होने जा रहा है, जिसमें राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सर्वे सर्वा शरद पवार, शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे, कांग्रेस के दिग्विजय सिंह उपस्थित रहने वाले हैं। इस संदर्भ में सुधीर मुनगंटीवार ने पत्रकारों से संवाद साधा है। जिथे जिथे जाता तिथे तिथे सोबत पराभव घेऊन जातात। आता ते शरद पवार साहेबांनी उद्धव साहेबांसोबत जाणार असेल तर मी दिग्विजय सिंघांना खूप खूप धन्यवाद देतो की ते येऊन आमचा विजय निश्चित करून जातील। काय प्रतिक्रिया देणार आहे? अहो तर्कसंगत आंदोलन करा ना, तुम्ही सांगू शकता ना 47 वर्ष 2 महिने 1 दिवस हे तुमचं सरकार होतं, नंतर उद्धवजींच्या सोबत जनतेशी जनादेशाचा अवमान करत 2 वर्ष 8 महिने सरकार होतं, तर तुम्ही सांगा ना आम्ही दिवे गावगे, तुम्ही हे दिवे का गावत नाही म्हणून? तुम्ही तर्कसंगत भाषणं करा ना, कोण सांगितलं? तुम्ही सांगा शेतकऱ्यांसाठी आम्ही बांधावर जाऊन 50,000 रुपये मदत घोषित करण्याचा संकल्प केला होता, मातीची शपथ घेतली होती, पण नंतर मात्र सरकारमध्ये आल्यावर माती खाल्ली, मग का नाही केलं 50,000 रुपये? तर्कसंगत विरोध असला पाहिजे। घटनापीठ सत्तेच्या बाजूने निकाली, मग अपेक्षित काय? संविधानामध्ये 370 कलम ही तात्पुरती आहे आणि तीही पंडित नेहरूंच्या आग्रहाखातर। जर संविधान सभेनी 50 वर्ष संविधानाला जेव्हा पूर्ण झाली तेव्हा संविधान सभेची सारी डिबेट हे पुस्तक रूपाने प्रकाशित केली आहे, तुम्ही वाचा। तात्पुरत्या स्वरूपामध्ये 370 होतं, स्थायी स्वरूपामध्ये नव्हतं, कारण तेव्हा आपल्याला माहिती आहे की 565 जी संस्थानिकं होती त्यापैकी 3 संस्थानिकं काश्मीर, जुनागड आणि हैदराबाद हे भारतामध्ये विलीन व्हायला तयार नव्हते। हैदराबाद संस्थानला सरदार वल्लभभाई पटेलांनी पंडित नेहरूजी मास्कोला गेलेत आणि ईश्वराच्या कृपेने, तेव्हा इंटरनेट नव्हतं, व्हॉट्सॲप नव्हतं, बरं झालं, सरदार वल्लभभाई पटेलांनी तेव्हा आर्मीचे लोक ऑपरेशन पोलोच्या माध्यमातून पोलीस वेशामध्ये पाठवून त्या निजामाचं कंबरणं मोडलं। जे रझाकार सर्वसामान्याचं रक्त पीत होते त्या 1200 जास्त रझाकारांना गोळ्या घालून ठार केलं आणि आम्ही हैदराबाद संस्थान अन्यथा भारत मातेच्या पोटाचा हा कॅन्सर राहिला असता। तेव्हाच काश्मीरमध्ये सुद्धा काही लोकांनी दबाव टाकला आणि तेव्हा मग 2 संविधान 2 निशाण 2 प्रधान हा विषय निर्माण झाला। 370 हे पंडित नेहरूंच्या हट्टापायी तुष्टीकरणासाठी तेव्हा 370 तात्पुरतं टाकलं। आता ते काढलं, संविधानातच तरतूद आहे, तर हा प्रश्नच कुठे येतो की कोर्टामध्ये गेल्याने सूर्य आता पूर्वेकडून उगवतो की पश्चिमेकडून उगवतो? सुप्रीम कोर्टात केस गेली म्हणून काय पश्चिमेकडून उगवणार आहे का? 1000 वकील जरी उभे झाले तरी तो पूर्वेकडूनच उगवणार आहे, ह्याच्यामध्ये कुठं प्रश्न आहे?